उद्धव ठाकरे और उनके नेता संजय राउत उनकी बौकलाट इतनी बढ़ गई है इतने हताश और निराश हो गए हैं क्योंकि चुनाव में हार सुनिश्चित है उसके कारण किन शब्दों का प्रयोग आदरणीय प्रधानमंत्री मोदी जी के बारे में आक्रांता औरंगजेब अरे औरंगजेब ने हिंदुओं के मंदिर तोड़े और दूसरी ओर आदरणीय प्रधानमंत्री मोदी जी पांच सौ वर्षों के बाद अयोध्या में भगवान श्रीराम का मंदिर बना रहे काशी विश्वनाथ हो उज्जैन का महाकाल का मंदिर हो बाबा केदारनाथ का मंदिर हो क्या श्रीमान राउत की आंखें धुंधली हो गई क्या श्रीमान उद्धव ठाकरे की स्मरण शक्ति वो खो चुके हैं क्या हुआ है उन्हें स्पष्ट तौर पे एक बात ध्यान में रखें आदरणीय मोदी जी एक ईश्वरीय पुरुष के रूप में इस देश के लिए इस मां भारती के उत्थान के लिए काम कर रहे हैं गत दस वर्षों में उन्होंने एक भी दिन छुट्टी नहीं ली अपना पूरा जीवन इस देश के लिए त्यागपूर्ण और समर्पित जीवन है उनका इस देश ने नहीं बल्कि विश्वभर के लोगों ने और नेताओं ने उनको विश्व नेता करके स्वीकार किया है श्रीमान उद्धव ठाकरे और राउत महाराष्ट्र में आपकी एक भी सीट चुन के नहीं आ सकती औकात देखकर तो टिप्पणी करे उद्धव ठाकरे लाने ला अधिकार रह हिंदुत्व हे एक समीकरण है समीकरण शेड फासण्याचं काम उद्धव ठाकरे सातत्याने करत आहेत धारा तीनशे सत्तर देशात हटली पाहिजे हे हो। स्वप्न हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी बघितलं होतं ते स्वप्न पूर्ण करण्याचं काम कर्तबगार गृहमंत्री देशाचे अमित शाह यांनी केले आणि तुम्ही त्यांच्यावरती टीका करता महबूबा मुफ्तीसोबत हात मिळवता हे काय महाराष्ट्राला दिसत नाही अहो उद्धवजी तुम्ही मुंबईकरांचा पैसा लुटून शेकडो दहशतवादी पोचले त्या दहशतवाद्यांनी एका उद्योगपतीच्या घरी बॉम्बच्या कांड्या ठेवल्या मुंबई त्र्याण्णव बॉम्ब बॉम्बस्फोट घडवणारा याकूब मेमन त्याच्या कबरीवरती दिवे लावले मुंबईकरांच्या पैशाने मुंबई, पैशा मुंबई महानगरपालिकाने आणि तुम्ही हिंदुत्वाची गोष्टी करता तुम्ही कुटुंब प्रमुखाची गोष्टी करता अहो औरंगजेबाच्या कबरीवर फुलं वाहणारी हे तुमच्या अलायन्समध्ये त्यांच्या मांडीला मांडी लावून तुम्ही बसत आहात खरं म्हणजे तुम्हाला औरंगजेबाची कावीळ झाली आहे ज्याप्रमाणे औरंगजेबाने आपल्या पिताला कैदमध्ये केलं आणि आपल्या भावांचं कतल करून सत्ता स्थापन केली जे तुम्ही राज ठाकरेंसोबत केलं आज जर महाराष्ट्रातल्या जनतेला कोणी विचारलं की औरंगजेब नंतर सर्वात सत्तापासू महाराष्ट्रात कोण आहे तर गल्लीतला लहान पोरगाही हे म्हणेल की ते उद्धव ठाकरे आहे